स्वच्छता काल जी कहते हैं कि माझा देशाच्या सीमेच्या संबंधीचा थोडा बहुत अभ्यास आहे आणि गेले काही महिने आपला जो डायलॉग चीनच्या बरोबर चालू आहे त्याची कालची 13वी जाऊन संपली आणि ती 13वी जाऊन ही अयशस्वी झाली. याच्या पूर्वीच्या झाल्या ही झाली. एका बाजूचा चीनशी आपला डायलॉग हा अयशस्वी होतो आहे दोन्ही बाजूनी आणि दुसऱ्या बाजूनं त्याच वेळेला हुंस किंवा हा जो भाग आहे तुमच्या काश्मीरमधला त्या ठिकाणी काही दुसरी रिॲक्शन प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळते आणि म्हणून 13वी जाऊन ही असफल झालेल्या दुसऱ्या दिवशी हुंसला तिचा हल्ला झाला आपल्या सैनिकांच्यावर. 5 जणांची त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या 5 मध्ये 4 सोल्जर होते आणि एक ज्युनियर सिनियर अधिकारी होता. आणि त्यामुळं हे जे सतत घडतं आहे हे चिंताजनक आहे आणि मला स्वतः असं वाटतं आणि दिल्लीतल्या आमच्या अन्य पक्षाच्या सरकारांशी बोलतो आहे गव्हर्नशी बोलतो आहे की याच्यामध्ये एकच बसून सर्व राजकीय पक्षाच्या सरकारांनी याच्याबद्दल एक सामूहिक भूमिका घेण्याची आवश्यकता. 1 महिन्याच्या पूर्वी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी मला आणि AK अँथनी यांना निमंत्रित केलं आणि इंडिया चायना बॉर्डरवर साधारणतः काय चाललं आहे या संबंधीचं ब्रीफिंग केलं. त्या ब्रीफिंगला लष्कर प्रमुख नरवणे हजर होते आणि अन्य काही लोक हजर होते आणि साहजिकच त्या सगळ्या ब्रीफिंगमधनं आम्ही एका गोष्टीचा निष्कर्ष आलो की राजकीय प्रश्नावर अन्य प्रश्नावर आपला संघर्ष होऊ शकतो पण या प्रश्नावर काही झालं तर आपण हे राष्ट्राचा एक आघात करण्याचा प्रयत्न कुठून तर होत असेल तर या ठिकाणी कसल्याही प्रकारचे मतभेद राजकारण न आणता एका विचाराने संरक्षण खात्याच्या संदर्भात जी काही भूमिका घेतली जाईल त्याच्याशी सुसंगत भूमिका आम्हा सगळ्यांची राहील आणि ही आमची कमिटमेंट आहे. कालचा हा जो प्रकार आहे तो या दृष्टीनं आणखीन थोडंसं घट्ट एकत्र बसून काही पुढचा निकाल घेण्याची आवश्यकता वाटते आणि म्हणून इथून परत गेल्याच्या नंतर दिल्लीला आणखीन काही सहकाऱ्यांशी आम्ही बोलणार आहोत. काही लोकांशी टेलिफोनवर बोललो आणि याच्यात एक कलेक्टिव्ह लाईन कशी घेता येईल आणि देशातल्या सर्वसामान्य लोकांनासुद्धा यासंबंधी सतर्क कसं करता येईल याबद्दल याचा अर्थ काही भीती किंवा चिंता हे नव्हे पण प्रश्न पुन्हा पुन्हा घडतो आहे आणि वाटाघाटीच्या संबंधीचा दृष्टिकोन झिजिलेला आहे आणि त्यामुळं याबद्दलचा हा विचार मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडू इच्छितो. त्याला मला चिंता ही आहे की हा जो शेजारचा मोठा भाऊ आहे आपला तो आता सीमित असा राहिलेला नाही. तुम्ही समोर भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा. काश्मीर आज त्या ठिकाणी चायनाचं सहभाग वाढला आहे. तिथं जे काही ॲक्टिव्हिटीज चालतात त्याच्यामध्ये त्यांचा हातभार आहे अशा प्रकारचं चित्र दिसतं. नेपाळ हा ट्रॅडिशनली आपला मित्र देश. नेपाळमध्ये आता चायनाचं महत्त्व वाढलं. भूतान तिथंच हे चित्र वाढले दिसते. बांगलादेश त्याच्या स्वातंत्र्याच्यासाठी आपल्या देशाने खस्ता खाल्ल्या. आज त्या बांगलादेशमध्ये चायना हा महत्त्वाचं स्थान त्या ठिकाणी प्रस्थापित करायला यशस्वी झाला. खाली तुम्ही गेला श्रीलंकेमध्ये की श्रीलंकेमध्ये आता हे नवीन बंदर वगैरे ज्या त्या ठिकाणी बांधतात ही सगळी आर्थिक केंद्र आणि लष्कराची केंद्र इथं चायना आहे आणि त्यामुळं आपण आपल्या देशाला
surrounded by China, अशा प्रकारची स्थिती दिसते. त्यामुळे चायनीजचा जो इश्यू आहे त्या इश्यूच्या संबंधी माझी आणि आमच्या सगळ्या अन्य विरोधी पक्षाच्या सहकार्यांची भूमिका आहे की इतर राजकारण आणायचं नाही, नॅशनल इंटरेस्टसाठी सहकार्य करण्याची भूमिका घ्यायची, आणि त्यामुळे आम्ही याच्यापेक्षा पुढे जाऊ इच्छितो.